नमस्कार, मी सतीश आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ऑनलाईन जेव्हा तुम्हाला पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन एखादं डॉक्युमेंट असेल तर त्यावेळेला तुम्हाला मराठी, हिंदी, उर्दू अशा इतर अनेक भाषांमध्ये जर लिहायचं असेल तर ते लिहिण्यासाठी गुगल क्रोमचं एक्सटेन्शन, ज्याला गुगल इनपुट टूल या नावाने ओळखलं जातं, तर ते गुगल इनपुट टूल हे एक्सटेन्शन खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला या सर्व भाषांमध्ये लिहिण्यासाठी मदत करत असतं. तर याच एक्सटेन्शन संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. यासाठी तुम्हाला सुरुवातीला गुगल क्रोम या ब्राउझरवर जायचं आहे. या गुगल क्रोम मध्ये आल्यानंतर इथे गुगलची वेबसाईट टाईप करायची आहे, जी सर्वांनाच परिचित आहे. त्यामध्ये गुगल इनपुट टूल क्रोम एक्सटेन्शन हे ऑप्शन तुम्हाला इथे दिसणार आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नाव व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे, गुगल इनपुट टूल क्रोम एक्सटेन्शन. तर या नावाने त्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर इथे एक वेबसाईट तुम्हाला दिसणार आहे. ती वेबसाईट आहे गुगल इनपुट टूल्स एक्सटेन्शनची. त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला इथे ॲड टू क्रोम हे ऑप्शन मिळेल. त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक स्मॉल मेसेज या ठिकाणी पॉपअप होईल. त्याला डाव्या बाजूच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जिथे ॲड एक्सटेन्शन हे नाव लिहिलेलं आहे. क्लिक केल्यानंतर इथे चेकिंगचा मेसेज येईल. चेकिंग झाल्यानंतर पुन्हा एकदा एक स्मॉल इंटरफेस ज्यामध्ये मेसेज पॉपअप होईल, त्याला क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर आता हे जे गुगल इनपुट टूल एक्सटेन्शन आहे, हे एक्सटेन्शन या ठिकाणी ॲड झालेलं आहे. त्याचा आयकॉन तुम्ही या ठिकाणी बघायचा आहे. जर तुम्हाला त्याचा आयकॉन या ठिकाणी दिसत नसेल तर या ब्रेन सारख्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर इथे तुम्हाला गुगल इनपुट टूल हा ॲड झाल्याचा दिसेल. त्यातल्या हे जे पिनचं आयकॉन आहे, त्या पिनच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तो गुगल इनपुट टूलचा आयकॉन या ठिकाणी अपियर झालेला आहे. प्रत्येक वेळेला तुम्हाला या आयकॉनवरती इथे क्लिक करावं लागणार आहे. त्यानंतर ह्या गुगल इनपुट टूल एक्सटेन्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला इथे एक्सटेन्शन ऑप्शन्स तुम्हाला मिळत असतात. त्या एक्सटेन्शन ऑप्शन्सवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी ज्या भाषा या गुगल इनपुट टूलमध्ये ॲड करायच्या असतील त्या भाषा तुम्ही या ठिकाणाहून सिलेक्ट करू शकतात. मी सुरुवातीला इंग्लिश ही भाषा या ठिकाणी ॲड करतोय. इंग्लिश ही भाषा ॲड करण्यासाठी त्या इंग्लिश भाषेच्या कीबोर्डवरती डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केल्यानंतर उजव्या बाजूला ती भाषा या ठिकाणी ॲड झाल्याचं तुम्हाला दिसेल. त्यानंतर पुढची जी भाषा आहे, मी हिंदी या ठिकाणी सिलेक्ट करतोय. हिंदीमध्ये हिंदी हा जो सिम्बॉल आहे त्याच्यावरती डबल क्लिक करायचा आहे. त्यानंतर ती भाषा देखील या ठिकाणी उजव्या बाजूला ॲड झालेली आहे. त्याच्यानंतर मराठी ही भाषा जर मला इन्स्टॉल करायची असेल तर लिस्टमध्ये मी मराठी भाषा शोधेल. मराठी ही भाषा या ठिकाणी आलेली आहे, त्याच्यावरती डबल क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर उर्दू ही भाषा हवी असेल तर तुम्ही उर्दू या भाषेला देखील या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. उर्दू ही भाषा याचा कीबोर्ड या ठिकाणी दिसतोय, या भाषेवरती डबल क्लिक करायचं आहे. तर या 4 भाषा तुमच्या या आयकॉनमध्ये ॲड झालेल्या असतील. हे सर्व भाषा ॲड झाल्यानंतर या टॅबला क्लोज करायचं आहे. त्यानंतर नवीन जी टॅब आहे त्या टॅबमध्ये जायचं आहे. त्या टॅबमध्ये गेल्यानंतर मी गुगलची वेबसाईट टाईप करतोय. या गुगलच्या वेबसाईटमध्ये आता मला काही मराठीत सर्चिंग करायचं असेल तर ते सर्चिंग करण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला या एक्सटेन्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला ज्या भाषेतून लिहायचं आहे ते लिहिण्यासाठी या ठिकाणी कीबोर्ड हा सिलेक्ट करायचा आहे. मी मराठी याला सिलेक्ट करतोय. तर या ठिकाणी मला मराठी सुविचार हे सर्च करायचे आहेत, म्हणून मी मराठी इथे लिहायला सुरुवात करतोय. आता या ठिकाणी टाईप करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण फेसबुक आणि व्हॉट्सअपवरती चॅटिंग करत असतो त्याच पद्धतीचे कीबोर्डवरचे बटन या ठिकाणी प्रेस करायचे आहेत. कुठलाही मराठी कीबोर्ड नसणार आहे. मी जर इंग्लिशमध्ये हे सर्व कीवर्ड्स टाईप करेल. टाईप केल्यानंतर मराठी हे मी इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे. त्याचा पर्यायी शब्द तुम्हाला इथे हे गुगल इनपुट टूल सुचवत असतं. आता मी डाउनवर्डचं बटन प्रेस करतोय. ते सर्व शब्द या ठिकाणी येत असतात. जर पहिला शब्द तुम्हाला ओके वाटत असेल तर कीबोर्डवरचं स्पेसचं बटन प्रेस करायचं आहे. ते ऑटोमॅटिक या ठिकाणी मराठी या भाषेला सर्च इंजिनमध्ये एंटर करेल. त्यानंतर तुम्हाला पर्याय सुचवले जातील. यातल्या
मराठी म्हणी जर मला हव्या असतील तर मी मराठी म्हणी या ऑप्शनवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला इमेजेस मिळत असतात. मराठी लिटरेचर मधल्या ज्या सर्व वेबसाईट्स असतील त्या वेबसाईट्स देखील या ठिकाणी उपलब्ध होत असतात. तर या सर्व म्हणी या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. सर्चिंगमध्ये खूप चांगल्या प्रकारे हे काम करत असतं. जर तुम्हाला ही भाषा बदलायची असेल तर पुन्हा एकदा इंग्लिश या भाषेला इथून सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही मराठी न्यूज यालाही तुम्ही अशा पद्धतीने सर्च करू शकतात. हे इंग्लिश सर्चिंग झालं. तुम्हाला वाटलं उर्दू सर्चिंग करायचं तर तुम्ही या कीबोर्डच्या माध्यमातून उर्दू या भाषा सिलेक्ट करून त्यानंतर तुम्ही त्याला सर्च करू शकतात. आता गुगल ड्राईव्ह मध्ये मी आलेलो आहे. तर गुगल ड्राईव्ह मध्ये मला एखाद्या डॉक्युमेंट वरती काम करायचं आहे म्हणून मी डाव्या बाजूच्या न्यू या टॅब वरती क्लिक करतोय. गुगल डॉक्स याला सिलेक्ट करतोय. सिलेक्ट केल्यानंतर डाव्या बाजूच्या या कोपऱ्यात मला या फाईलला मराठी नाव द्यायचं आहे. मराठी नाव देण्यासाठी पुन्हा एकदा गुगल इनपुट टूलच्या आयकॉनवरती क्लिक करतोय. त्यानंतर मराठी या भाषेला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथे मी या फाईलला नाव देईल. कीबोर्डवरती मी इंग्लिशमध्ये अहवाल हा शब्द तयार होईल अशा पद्धतीचं कीवर्ड्स वापरले आहेत. त्यानंतर स्पेस या बटनाला प्रेस करतोय. अहवाल हा शब्द या ठिकाणी ऍड झालेला आहे. आता या डॉक्युमेंटमध्ये मला लिहायचं आहे. पुन्हा एकदा व्हॉट्सअप आणि फेसबुक सारखं टायपिंग या ठिकाणी करायचं आहे. तर इथे मी मराठीमध्ये टाईप केलेलं आहे. नमस्कार, आज आपण जाणून घेत आहोत मराठी, हिंदी व उर्दू अशा अनेक भाषांमध्ये ऑनलाईन कसे लिहायचे. तर अशा पद्धतीने तुम्ही या फाईलमध्ये लिहू शकतात. तुम्हाला जर वाटलं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन मध्ये लिहायचं असेल तर पुन्हा एकदा गुगल ड्राईव्ह वरती जाऊन गुगल स्लाइड्स याला सिलेक्ट करायचं आहे. गुगल स्लाइड्स वरती जरी तुम्ही आलात तर या ठिकाणी क्लिक टू ऍड टायटल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला जे काही पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तयार करायचं आहे त्याला ती भाषा ऑलरेडी तुम्ही उजव्या बाजूला या एक्सटेन्शनच्या आयकॉनवरती क्लिक केलेली आहे. तिथे तुम्हाला म हा शब्द दिसतोय. याचा अर्थ मराठी ही भाषा आपण सिलेक्ट केलेली आहे. यामध्ये तुम्ही लिहू शकतात. या फाईलला नाव द्यायचं असेल तर डाव्या बाजूच्या या कोपऱ्यातल्या बॉक्सवरती जर तुम्ही क्लिक केलं तर हा फर्स्ट जे काही लेटर असेल ते लेटर ऑटोमॅटिक या ठिकाणी येत असतं. येत नसेल तर तुम्ही टाईप करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही गुगल इनपुट टूलच्या माध्यमातून कोणत्याही डॉक्युमेंट फाईलवर, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनवर, गुगलच्या सर्च इंजिनवर किंवा इतर अनेक ठिकाणी तुम्हाला जिथे जिथे तुम्हाला तुमची भाषा वापरायची असेल त्या ठिकाणी तुम्ही या गुगल इनपुट टूलच्या माध्यमातून तुमच्या चॉईसच्या भाषेत तुम्ही लिहू शकतात. धन्यवाद.